नमस्कार, मी बसवंत पाटील शळगावकर BPS मराठीच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो। आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील रायवाडी गावातील एक ऐतिहासिक मंदिर व दर्शन घेणार आहोत नवसाला पावणाऱ्या नंदीचे। त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा। आपण या मंदिरातील नंदीचे दर्शन घेतलो आहोत। आपण अनेक ठिकाणी शिव मंदिरांना भेट दिलो, त्या ठिकाणी आपण महादेवाच्या शिवलिंगासोबत नंदीचे दर्शन घेतलो। रायवाडी क्षेत्र असं आहे, या ठिकाणी आपण फक्त नंदीचे दर्शन घेतलेले आहोत। या नंदीची विशेषता सांगायची म्हटलं तर हजारो लोक या नंदीला मानणारे आहेत। हजारो भक्त रायवाडीला येतात, या नंदीचे दर्शन करतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण व्हावेत म्हणून साकडं घालतात। रायवाडीतील नंदीकिशोर मंदिरातील हा नंदी सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो असं या ठिकाणी येणाऱ्या भक्तांचं मत आहे। या ठिकाणची एक विशेषता सांगायची म्हटलं तर याच क्षेत्रामध्ये नंदीकिशोर मंदिरामध्ये वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचं तपोअनुष्ठान देखील या क्षेत्रामध्ये झालेलं आहे। यावरून या क्षेत्राची महिमा लक्षात येते। मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कमेंटद्वारे प्रतिक्रिया द्या। आमच्या चॅनलला अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।